नमस्कार, सविता सिंपल रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत। आणि आज आपण इथे बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी। अगदी सोपी अशी भाजी आहे, खूप कमी साहित्यात होणारी। आणि इथे मी एक गड्डी कांद्याची पात आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचे कांदे काढून टाकलेले आहेत, कारण कांदे थोडे मोठे मोठे होते। जर का छोटे असतील तर आपण ते कांदे सुद्धा कापून घेतले तरी चालतात, पण हे मोठे कांदे म्हणून मी काढून ठेवले। आणि आता मी हे कांद्याची पात जी आहे ती अशा पद्धतीने मी कापून घेते। तर मी याला कात्रीने कापते की थोडंसं इझी होण्यासाठी आणि पटपट होते आणि छान बारीक अशी कापली जाते। चाकू छोटा आहे माझ्याकडे, पण म्हणून त्याच्याने पटपट कापली जात नव्हती। आणि कांद्याची पात कापून घेतलेली आहे मी। आता कढई पण गरम करून घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालते। कांद्याची पातच घालून घ्यायची, कारण ह्याला दुसरं जास्त काही साहित्य आपल्याला वापरायचंच नाही आहे। तो टाकल्यानंतर मी इथे ना एक अगदी छोटी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती। आणि मीठ टाकूया चवीप्रमाणे। आणि अगदी थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, कारण कांद्याची पात हे ऑलरेडी तिखटच असते आणि जास्त तिखट आपण टाकलं तर ते चव खूप बिघडेल त्याची। शिजून देऊया। त्याला झाकण नाही ठेवलं तरी चालेल, कारण कांद्याच्या पातीला भरपूर असं पाणी सुटणार आहे आणि त्याच्यामध्ये आपली डाळ जी आहे ती शिजून निघणार आहे चांगली। त्याच्यामुळे मी ह्याला झाकून नाही ठेवते, असं शिजवते। आणि हे पाई ते मी आता हे पाणी सुटलं होतं बरंचसं असं कांद्याच्या पातेला, तर ते पाणी आटोपर्यंत 3 ते 4 मिनटं मी ह्याला शिजवून घेतले। आणि आता आपली कांद्याची पात तर लगेच मऊ होते, पण डाळसुद्धा त्या सुटलेल्या पाण्यामध्ये शिजून बऱ्यापैकी अशी मऊ झालेली आहे। तर आता आपण ह्याच्यामध्ये ना मी जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे, तर ते घालूया आणि हलवून घेऊन गॅस बंद करूया। आपली भाजी इथे आता तयार आहे। तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत जास्त छान लागते। चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, पण ज्वारीच्या भाकरीसोबत जास्त छान लागते चवीलाही। तर ह्या दिवसात पावसाळ्याच्या दिवसात भरपूर अशी कांद्याची पात विकायला येते, तर बघा भाजी एकदा ट्राय करून। आवडते का तुम्हाला? आणि सांगा मला नक्की आवडल्यास। आणि अशाच सिंपल आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी सविता सिंपल रेसिपीला सबस्क्राईब आणि लाईक करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि बाय बाय।